हॅलो एव्हरीवन, पावसाळ्याचे दिवस चालू झाले आहेत। पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोस्टली सगळ्यांना खोकल्याचा खूप जास्त त्रास होतो। ड्राय कफ असेल, वेट कफ असेल, कफ खूप जास्त निघत असेल तर तुम्ही होमिओपॅथिक जस्टिशिया मदर टिंक्चर घेऊ शकता। हे औषध तुम्हाला एक 15 ते 20 ड्रॉप एक अर्धा कप पाण्यातून दिवसातून 3 वेळा घ्यायचे आहेत। याचा खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळेल। हे औषध कमीत कमी 15 ते 1 महिना वापरा, याचे खूप चांगला इफेक्ट तुम्हाला जाणवेल। तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक करा। थँक यू।